नमस्कार, मी लतिका महाराष्ट्र रेसिपीमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे। आज मी तुम्हाला एक नवीन पद्धतीचा सरबत बनवून दाखवणार आहे। हा गरमीसाठी एकदम चांगला आहे। ह्या सरबताचं नाव काय द्यायचं हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला सांगा। पण त्याआधी चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। सरबतसाठी बघा कोकम भिजत घातलेला 7 ते 8 कोकमचे तुकडे आहेत। असे पाण्यात मी 20 मिनिटं झाले भिजत घातले ते। हे साधं पाणी आहे आणि त्यात भिजत घातले होते। कच्च्या आंब्याचे तुकडे केले आहेत बघा, एकदम कच्चा आहे। 1 चमचा ह्या मापाने 1 चमचा घेतलेला आहे। 1 मूठभर पुदिना आहे। अर्धा चमचा जिरं आहे, ह्या चमच्याच्या मापाने अर्धा चमचा जिरं घेतलेलं आहे। चवीनुसार काळं मीठ घेतलेलं आहे। लिंबाचे 2 तुकडे घेतलेले म्हणजे अख्खं लिंबू आहे हे। आणि चमचे म्हणजे गोडीप्रमाणे साखर घ्या तुम्ही। आणि हे सब्जा भिजत घातला आहे। हे 2 चमचे सब्जा होईल एवढा भिजत घातलेला आहे। भिजत घालताना 1 चमचा होता, आता हे 2 चमचे झालेले आहेत। मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे। तर कच्चा आंबा बघा असा आहे। आता त्याच्यामध्ये आपण कोकम टाकून घ्यायचा। त्याचं पाणी जे होतं कोकमचं ते नाही टाकायचं, कोकम टाकायचा। 7 ते 8 घेतले होते तुकडे मी कोकमचे। ह्याच्यामध्ये बघा पुदिना आणि हा कच्च्या आंब्याचे तुकडे करून घेतले होते। अर्धा चमच्याला बी कमी थोडंसं जिरं आहे। काळं मीठ आहे। साधं मीठ टाकलं तरी पण चालेल, पण काळ्या मिठानं चव छान येते। आणि साखर चवीप्रमाणे साखर टाका कमी जास्त। आता ह्याच्यामध्ये आपण लिंबू पिळून घेऊया। अर्धा लिंबू पिळलेलं आहे आणि हे अजून अर्धा पिळूया। म्हणजे 1 लिंबू बारीक आकाराचा आहे ते पिळून घेतलेलं आहे। आता हा एवढाच आपल्याला मिक्सरला एकदम बारीक करून घ्यायचा आहे। मिक्सरला बघा बारीक करून घेतलेलं आहे। आता ह्याच्यामध्ये आपण पाणी टाकून घेऊया। तर हे जे कोकमचं पाणी होतं भिजत घातलेलं तेच टाकून हे मिक्स करून मी भांड्यात काढून घेते। थोडंसं बघा कोकमचं पाणी जे होतं आपण भिजत घातलेलं ते टाकून बघा ह्याच्यामध्ये हे कालवून घेतलेलं आहे, कारण बिन पाण्याचं आपण हे बारीक केलं होतं। 1 टोप घेतलं आहे आणि त्याच्यावर एक गाळण घेतलेली आहे। आपण हे गाळून घेऊया चांगलं। आता हे बघा हे कोकमचं पाणी ओतलं या भांड्यामध्ये, गाळून घेतले बघा चांगलं। थोडंसं वाटलं तर अजून पाणी टाकायचं वरनं। थंड पाणी आहे हे बघा। ते जे कोकमचं होतं त्याचं राहिलेलं आहे मिक्स करून घ्यायचं आणि बघा किती घट्ट असं झालेलं आहे। आता ह्याच्यामध्ये आपण पाणी टाकून घेऊया। पाणी आपल्याला थंड टाकायचे। तुम्ही माट्यातलं ह्याच्यातलं टाकलं तरी चालेल। एकदम चवदार असा छान असा लागतो, करून बघा तुम्ही। 2 ग्लास घेतले ते, त्याच्यामध्ये आपण बर्फ टाकून घेऊया। आणि त्याच्यामध्ये आपल्याला सब्जा टाकायची जो आपण भिजत घातला होता ना। सब्जा थोडा जास्त टाकला ना तरी चालेल, कारण मी 1 चमचा घातला होता ते 2 चमचे झालेले आहेत। आता ह्याच्यामध्ये ओतून घेऊया। बघा किती घट्ट असं आहे। ह्याच्यामध्ये अजून पण पाणी टाकू शकतो आपण। बाकी ते मस्त असा झालेला आहे। आता ह्याच्यावरून आपण हे पुदिन्याचे पानं तुकडे करून टाकायचे आणि मिक्स करून घ्यायचा। आपल्याला कसं या गरमीच्या दिवसात पित्ताचा ह्याचा त्रास होतो ना, त्यासाठी पण हे एकदम उत्तम आहे, छान आहे। तुम्ही करून बघा, चवीला 1 नंबर लागणार। ही रेसिपी जर तुम्हाला आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।